लाईव्ह आहे का विचार माणसांना. लाईव्ह आहे, तुम्ही बघताय मला. बोल बोल. तुम्ही लाईव्ह आहे का, बघताय मला, मी दिसतेय का? आहेत लाईव्ह. आहे. 12 वाजायला किती टाइम आहे? अजून किती टाइम आहे 12 वाजायला? त्यांना विचार 12 वाजले की नाही. 12 वाजले. किती मिनिट आहेत अजून? तू 10 सेकंड 10 उलटे मोज. 10 उलटे मोजू. हा. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सर्व किती लाईव्ह आहेत बघ. मला काय माहिती किती लाईव्ह आहे. तू ये. चल 100 जण लाईव्ह आहेत. 100 जण लाईव्ह आहेत. हम्म. म्हणजे मला 100 माणसं बघताय तिथून. 117. बापरे, मज्जा आली आहे. तू पण ये ना, तुला पण बघतील. एकशे 24 जण. 124. हॅपी न्यू इयर सर्व म्हणतात आहेत. तुम्हाला सर्वांना हॅपी न्यू इयर. आज आपल्या घरी हॅपी न्यू इयर आपल्या घरी साजरा करायचा, तो माझ्या बरोबर तुम्ही आहे आज. मजा वाटते मला. कसं वाटलं बॉम्ब? बॉम्ब कसा वाटला? पप्पूनी फोडला. किती वाटले? 2. आता सर्व रिप्लाय देऊया. ठीक आहे. मस्त वाटलं पण तुला. आपण गावावरून कधी आलो? कधी आलो? भरपूर दिवस झाले आल्यावर. आणि एक प्रश्न होता की आपण कोणत्या गावी गेलो होतो? पहिला अलिबागला गेलो, त्याच्यानंतर आम्ही रत्नागिरीला गेलो. रत्नागिरीला म्हणजे खुद्द रत्नागिरीला नाही गेलो, लांजाच्या तिकडे इसवलीला गेलो. भरपूर खूप लांब होता. आणि स्पेशल लाईव्ह व्हिडिओ आम्ही का ठेवला, कारण आता सर्व क्लोज रिलेटिव्ह म्हणजे आपण सर्वच माणसं, म्हणून सर्वात पहिला हॅपी न्यू इयर आम्ही तुम्हालाच म्हणायचं होतं, म्हणून आम्ही हा लाईव्ह व्हिडिओ ठेवला. आणि तुम्ही म्हणाल की आम्ही कुठे उभे आहेत. आम्ही ऍक्च्युली उभे आहे आमच्या किचन मध्ये. हे बघा. आता तुम्ही विचाराल किचन मध्ये कशाला? तर सांग. किचन मध्ये कशाला, कारण बाहेर आपल्या डीजे लावलेत आणि बाहेर बॉम्ब फोडतात, त्यामुळे खूप डिस्ट्रॅक्शन होते बाहेर. त्यामुळे आम्ही इकडे उभे आहोत. आणि आम्ही जसं म्हणालेलं आम्ही 5 ते 10 मिनिटात आम्ही इकडे लाईव्ह येणार आहे. कारण हॅपी न्यू इयर सर्वात आधी आम्हाला तुम्हाला म्हणायचं. तू बोलला काय? तू बोल. काय म्हणू? हॅपी न्यू इयर बोललो मी. बोलला. ताईच्या बदली पण तुम्हाला सर्वांना हॅपी न्यू इयर. ताई पण तिकडनं बघत असेल. रेसिपी बनवायला एवढी मजा येत नाही तेवढी आज येते मला. मजा बरं वाटतंय.
आता जानेवारी मंथमध्ये तुम्हाला खूप काय आता व्हिडिओजमध्ये बघायला भेटणार आहे. एक जी रिक्वेस्ट होती की तुम्ही अलिबागला जावा, तर आम्ही अलिबागला नक्कीच जाणार आहे परत. आणि अलिबागला काय कशासाठी आपण जाणार आहे मम्मी? पोपटी बनवायची आहे. हम्म. पोपटी रेसिपी कशी स्पेशल अलिबागची आहे, तर आपण अलिबागला जाऊन ती रेसिपी आपण बघूया ती की ते रेसिपी कशी बनवतात आणि ती रेसिपी बनवल्यानंतर काय सेलिब्रेशन करतात हे पण आपल्याला बघायला मिळेल अलिबागला. आणि अलिबागला तर ते काकू ते तुम्ही काय म्हणता त्यांना दोघांना, ते तर आहेच आपल्यासाठी. ते खूप त्यांचा व्हिडिओ खूप आवडला माणसांना सर्वांना. ते आहेतच माणसं भारी. आणि अजून आमच्या रत्नागिरीचे 5-6 व्हिडिओज बाकी आहेत, तर ते तुम्ही बघा. त्याच्या सर्व रेसिपीज आहेत आणि त्याच्या सर्व भारी भारी रेसिपीज आहेत. सर्वात म्हणजे ते गोल आपण काय बनवले होते. बोरं, हा, रत्नागिरी कोकणी बोरं ना. कोकणी तांदळाची बोरं. हा, ते कसे आपले रत्नागिरीचे खूप चांगले फेमस वस्तू आहेत, तर ते सुद्धा आम्ही रेसिपी बनवली आहे, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. उद्या काय स्पेशल आहे, उद्या म्हणजे तुम्ही आजची रेसिपी बघितलीच असेल आम्ही बनवली, तर ती पण तुम्ही उद्यासाठी बनवू शकता. हॅपी न्यू इयर काकी आणि दादा. हॅपी न्यू इयर. आज काय स्पेशल जेवण बनवलंय? आज स्पेशल मेथीची भाजी, पिठलं, भात, चपाती. आणि मी सॉते व्हेजिटेबल बनवलं होतं. आपल्याकडे अजून 2 मिनिटं आहेत. तुमचं काय न्यू इयर रेझोल्युशन आहे का न्यू इयर साठी? तू या नवीन वर्षात काय करणार आहे असं वेगळं? वेगळं काय करणार आता तुम्ही सांगणार ते मी करणार. तुम्हाला काय आवडतं सांगा, तसं मी करते. आता किती माणसं बघतायत मला? 200, 198. हा? 200. तुम्ही फक्त 32 इकडे 200 लाईक्स, 200 लाईव्ह आहेत आणि फक्त लाईक 32 कसे इकडे? तुम्ही लाईक करा व्हिडिओला. माणसांना लाईक करायला आवडतं, पण ते कसे विसरतात लाईक विसरतात करायला. म्हणजे ते बघतात ना त्याच्यामुळे. तुम्ही खूप गोड दिसता आणि छान हसता. हॅपी न्यू इयर. केक नाही कापला का? आम्ही बर्थडेला पण रात्री म्हणजे नाही आवडत मम्मीला केक कापायला. ह्याच्या अगोदर आम्ही रेसिपी बनवून खाल्ली चांगलीवाली. अजून आज प्रॉब्लेम कसा झाला, बाहेर आवाज येतोय त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला, नाही तर केक कापायला हरकत नाही होती आवाजामुळे. आम्हाला माहितीच होतं की बाहेर डीजे सिस्टम आणूनच ठेवला होता, तर बाहेर डीजे लावलाच होता. मग केक आणून पण इकडे कुठे कापणार आम्ही, म्हणून केक पण नाही आणला. मग काकी तुम्हाला भेटायला खूप आवडेल. आता एक गोष्ट आम्ही करू शकतो. आता आम्ही जिकडे जिकडे व्हिजिट करू ना, तिकडे जायच्या 3 दिवस अगोदरच आम्ही युट्यूबवर टाकू. म्हणजे समजा अलिबागला जाणार आहोत, तर आम्ही अलिबागला जिकडे अलिबागची माणसं राहतात तिकडे आपण भेटू शकतो. रत्नागिरीला जाणार असेल तर रत्नागिरीतली माणसं आपण भेटू शकतो. आणि दुसऱ्या कुठे ठिकाणी जाणार असेल, समजा आम्ही ताईकडे वरलीला जाणार असेल, तर तिकडचे जवळपास आपण जेवढे दादरला भेटू शकतो असं सुद्धा आपण करू शकतो. म्हणजे जवळपास आपण माणसं भेटू शकतो. दिल आवाज देते. लास्ट 1 मिनिट. लास्ट दिल आवाज देते. ये दिल, दिल बाबू हॅपी न्यू इयर कर, हॅपी न्यू इयर कर. हे बघ तुझी माणसं तुला किती बघताय. अरे वा वा वा. समोर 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 बघ बाबू, समोर बघ, समोर बघ. हे बघा केवढी मोठी आहे बघा आमची दिली. हॅपी न्यू इयर केला, आवाज दिला. पुण्याला पण या. पुण्याला पण आम्ही नक्कीच येऊ. पुण्याला पण येऊ. पुण्याला, कोल्हापूरला, अजून वेगवेगळ्या ठिकाणी. हॅपी न्यू इयर, हॅपी न्यू इयर. लास्ट 15 सेकंड्स. विरार चालेल का? हो, विरार पण चालेल. विरार कशाला, जवळ सगळीकडे चालेल आपण. चला, जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं 5 to 10 मिनिट्स आम्ही लाईव्ह येणार. आता दर दिवशी आपण 4 वाजता रेसिपी टाकणार आहोत आणि अजून खूप काय व्हरायटी तुम्हाला भेटणार आहे.
व्लॉगपासून रत्नागिरीच्या अजून खूप सारे रेसिपीज बाकी आहेत आणि व्लॉग पण आपण वेगवेगळे आता बघायला भेटणारच आहे. आणि तुम्हाला काय रिक्वेस्ट असेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला अजून काय पाहिजे, काय अपेक्षा आहेत तर. तुला काय म्हणायचं आता? काय नाही, खूप आनंद वाटला, एकदम मस्त. असं वाटतं समोर समोर तुम्ही मला दिसत नाही पण मी तुम्हाला दिसते. खूप मजा आली, मला बरं वाटतंय. आता समजा तुझ्यापेक्षा जर लहान आहेत, समजा माझ्यासारखी मुलं आहेत, तुझ्यापेक्षा लहान माणसं आहेत, त्यांना ब्लेसिंग्स दे, आशीर्वाद दे. असं आशीर्वाद असं नाही, बोलून. बोलून. म्हणजे सर्व चांगले राहा, हा, सर्वांनी चांगले राहा, मजेत राहा, चांगलं नवीन वर्ष तुम्हाला चांगला जाऊ द्या, खुश राहा. खुश राहा, आणि भरपूर भरपूर खुश राहा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व हेल्दी खात राहा आणि हेल्दी राहा आणि फिट राहा. एक्सरसाइज पण करा आणि जास्त पाणी पित राहा. चला, आता 11 मिनिटं झाली. बाय बोल त्यांना. बाय. आणि सर्वांना परत एकदा हॅपी न्यू. हॅपी न्यू इयर. चला, बाय. बाय.